मी प्रदीप भोसले आणि तुम्ही बघता निसर्गाशी असलेली माझी दोस्तांनो, कालचा एक सण होता, त्याला वट पौर्णिमा असं म्हणलं जातं. कालच्या दिवसात कसं राहतं, एक महिला आपल्या नवऱ्याला जास्त आयुष्य भेटावं ह्यासाठी झाडांच्या अवतीभोवती दोऱ्याने गोली एडे आणतात आणि आपल्या नवऱ्याला जास्त आयुष्य भेटावं हे देवासाठी मागणी करतात. दोस्तांनो, आजची कंडिशन तुम्ही बघताय. आज वड वड हे जागोजागी असणारे वड हे आज तुम्ही बघताय की तुम्ही अनुभवलं बी असेल. कालच्या दिवसामध्ये किती झपाट्याने हा वड आज कमी झालेला दिसतोय आपल्याला, किती झपाट्याने कमी झालेला दिसतोय. आपल्याला काहीतरी शिकायचं आहे. आणि तसेच एक झाड जरी तोडण्याची, एक झाड आपल्याला अडचण करत असेल, ती तोडण्याची वेळ येत असेल, तर 3 झाडं लावण्याची आपण तयारी ठेवली पाहिजे, तरच आपण त्या झाडावर घाव घातला पाहिजे. थँक्स.